मी तुला फार आग्रह नहीं करू शकत, पण आपण तरी काय करणार ग? त्याच्या डोक्यात कधीतरी प्रकाश पडेल अशी वाट पाहत राहायचं, आपण दुसरं काय करणार? जाऊ दे ना काका, नको त्या विषयावर बोलायला। बाकी तू सांग ना, नवरात्रीची तयारी कुठपर्यंत आली आहे? चालू आहे, सगळं कौशल्य पणाला लागलंय। तुम्ही काही काळजी करू नका, सगळं तुमच्या मनाप्रमाणे होईल। काय काम आहे तुझं? घट बसणार आहे, तुम्ही घरात थांबलं तर बरं होईल। दरवर्षी पूजा तुम्हीच करतात म्हणून विचारायला आले। वेळ आहे मला, अजून काही विचारायचं आहे? म्हणे घेतून शाळेत नवरात्रीची गोष्ट लिहून न्यायची आहे, माहित नाही आहे, जरा सांगा ना। नवरात्रीची गोष्ट? बर ऐक, महिषासूर नावाचा एक राक्षस होता, अतिशय दुष्ट होता, क्रूर कर्म होता अगदी। खूप लोकांना त्रास द्यायचा तो, मारून टाकायचा, खूप त्रास द्यायचा, ऋषी मुनीचे आश्रमच उद्ध्वस्त करून द्यायचा, प्राण्यांना सुद्धा सोडलं नाही रे त्याने, सगळ्या सगळ्यांना त्रास द्यायचा। शेवटी देवांनी ठरवलं, ते सगळेजण एकत्र आले आणि त्यांनी देवीला प्रार्थना केली, दुर्गा देवीला, की बाई या राक्षसापासून आमची सोडवणूक कर। दुर्गा देवीनी अष्टभुजेचं रूप घेतलं, म्हणजे आठ हात होते ना तिला, त्या आठही हातांमध्ये तिने वेगवेगळी शस्त्र घेतली आणि नऊ दिवस अहो रात्र महिषासुराशी युद्ध केलं आपल्या हातातल्या आठही शस्त्रांनी, आणि दहाव्या दिवशी तिने त्याचा पराभव करून त्याचा वध केला। तुमच्या बहिणीकडे तिजोरीच्या चाव्या आहेत ना? जा त्यांच्याकडे तिजोरीच्या चाव्या मागा आणि देवीचे दागिने घेऊन या, आम्ही थांबतो इकडे। माझ्याच घरात मला दुसऱ्यांपुढे हात पसरावे लागतंय। काही बोललात का? नाही म्हटलं, माझ्यामुळे उगाच तुझं श्रेय लाटलं जाईल। घरातल्यांना वाटायचं अहिल्याला घराबद्दल किती वाटतंय, तुला आवडेल का मग ते? मला आवडेल, आवडेलच। मी एक काम करते, पुढच्या वर्षापासून ना मी या कशालाही हात सुद्धा लावणार नाही, सगळे काम तुम्ही करा, चालेल? देवीलाच काळजी आहे म्हणायचं, या नऊ दिवसात सगळ्या वाईट गोष्टींचा नाश होतो म्हणतात, आपल्या घरातल्याही वाईट गोष्टींचा असाच नाश होऊ दे, सगळं वातावरण मंगलमय होऊ दे देवी, वातावरण सगळं मंगलमय करून दे। मिसेस संजय सातपुते, महाराष्ट्रातील तमाम जनता तुमच्याकडे पाहते, त्यामुळे मी तुम्हाला पुन्हा एकदा विचारतोय, तुम्ही जे काय सांगणार आहात ते खरंय? अहो मी कशाला खोटं बोलेन, माझी बायको नरसिंह किल्लेदारांनी पळवून नेले, एक असले लोकप्रतिनिधी यांचा एक डोळा दुसऱ्यांच्या बायकांवर असतो आणि दुसरा डोळा सरकारच्या पैशावर, यांना चपलेने मारलं पाहिजेत। आपण जरा इथे थांबूयात, तुम्ही जरा जास्त भाऊक झालात। माझा संसार उद्ध्वस्त केलाय त्या नरसिंह किल्लेदारांनी, मला अक्षरशः रस्त्यावर आणलंय त्याने। माझी बायको दोन दिवसासाठी गेली होती आपल्या बहिणीला भेटायला, मी जेव्हा तिला घ्यायला गेलो होतो नरसिंह किल्लेदाराला आणि माझ्या बायकोला एकाच बेडरूम मध्ये बघितलं। मला जर न्याय मिळाला नाही ना तर मंत्रालयासमोर आत्मदहन करीन। सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून लोकांची घरं बांधणारे जर लोकांचीच घरं उद्ध्वस्त करायला लागली तर तुम्ही आणि आम्ही जायचे कुठे? सनसनाटीसाठी कॅमेरामॅन सुशीलसह मी सतीश, मुंबई।